فاتحہ بسم اللہ الرحمن الرحیم الحمد للہ رحمن الرحیم مالک یوم الدین ایاک نعبد و ایاک نستعین غیر المغضوب علیہم ولا الضالین آمین اللہم صلی علی محمد و آل محمد بے شک ایک دوسرے دا جھوٹا پانی پی لو کرونا ہے حسین دے گھر اچ نہیں باہر ہاں سکون نال پی لو بے شک رات ہاں جی میں مر جی پی ایتھے نہیں آ سکدی ہے ضرور ہے لیکن ایتھے نہیں آ سکدی جن مرضی پانی بادشاہ دا پیو ساریاں متاں چھوڑ کے جیو بادشاہ اس تو زیادہ عزت دے صدا جیو چا ایک مضمون دی بانیان دے پاسوں ایک سطر دا حکم دیتا اس دی بس پنچ چھے منٹ دی تمہید اس دے بعد دو یا تین وین دربار وڈا سارا ہے خوش آمدی بندہ ہی میں کوئی نہ نایاب جا ایک ہیرہ ہے میرے بعد جس نو جتنا تراشو پتہ نہیں کیڑے کیڑے لال نکل جائیں گے ایسے لوگان دی قدر کریا کرو بچے ہاں دی زندگی ہونی کوئی خوش آمد نہیں نہیں ہے اس قابل ممبر رسول تے خوش آمدی بندہ چنگا نہیں ہوں لو جناب دے آکھن تے کربلا تو شام دے راہ دے وچ ایک شہر ہے جس شہر دا نام حرام آباد شادر ہو صدا جیو چا یہ بہت پرانا شہر ہے اتنا کو پرانا ہے کہ جناب نوح دا جڑے ویلے طوفان آ کے ہٹیا اللہ دا نبی اس شہر چ رہن واسطے آئے جناب ابراہیم آگ گلزار ہوئی نبی اس شہر چ رہن واسطے آئے آگ میلنا چاہی ہاں ہاں ایک سطر آکھاں جو قبول کر لیں تھا نبی جڑے ویلے ویکھی اتنی آگ نبی فرمایا بس بے نیاز جد انبیاء آکھرے ہے بس بے نیاز کہانی مک گئی بس ہن تیری ذات ہی ہے جڑی بچا سکدی جڑی زبان نہ بولی دکھ لے کے اج دا دن تک ضرور گزار ساں باقی نصیب دی بات ہے بے نیاز فرمایا جبرائیل او دیکھ ہار منی کھلو تے چولا لے جا آگ چ پہنچن تو پہلے پوا دے اور آکھ اللہ پیا فرمیندے ہن خیر ہی خیر ہے جناب جبرائیل آئے نہ چولا پوایا فرمایا اللہ پیا فرمیندے خیر ہی خیر ہے ہن آگ تینوں آکھ دی کچھ نہیں فرمایا جبرائیل چولت میں اگے بھی پایا فرمایا اللہ پہ فرمائیں دے سارے ایک کو جو نہیں سمجھی دے تو گل سمجھا دی تو جوانی امانو فضائل دی دنیا دے بادشاہ کو لو داد مل جا جڑے بندے اور کیا ہے جڑا زبان جی بسم اللہ کرا جڑی زبان اجے تک نہیں حل سکی اللہ دا نبی آدھا میں ویکھا تا سہیں چولا تا میں پہلے بھی پایا اے چولا کیسا ہے آگ ویچ آیا تے ایسی لگے نا آگ دے ویچ ایسی لگے کھلوتے نا کیسا چولا ہے جاگی جڑا اندر ایمان درست نال بیٹھا ہے نبی آدھا میری دید پیئے میں چولا ویہدہ آیا جڑے ویلے سینے تے دید پیئے اس دے چولے دے سینے تے جناب امیر دا نا لکھیا تیرے پتران دا سارونی تیرے بچیاں دی زندگی اور جوانیاں مانا چھو جی بابا بسم اللہ کر اچھا اچھی بولی نجف تک صدا ہے دارے جی بسم اللہ کر اچھا جوانی نسکی دو
ए नबी भी इत नहीं वल वल आखन का वक्त ही नहीं, ए नबी भी अग गुलजार हुई तो इत्थे रहन वास्ते असा इस शहर च दाखिल होवो तो शुरू आगाज दे विच मुक गई तमीज, शुरू आगाज दे विच तुसी इज्जत इतनी भला होवे, दाद इतनी दे दित्ती सोच तो भी ज्यादा तुसी वसते रहो। शुरू आगाज दे विच शादी एक रोज आंदा है यहया हर्रानी दा, पुराने दवार जड़े को बैठे वो गए, अजकल तो फिर जदीद दौर है मोटरवे का दौर है उदे नहीं वेंदे, मैं भी पता नहीं कितनी दफा दा दवार हाँ तो एक दफा गए। ये बाबा जी हजरत ईसा की उम्मत का बंदा है, बस मौके ही तमीद इतने वहन कर लगा, लेकिन इबादत गुजार है बहुत ज्यादा है। जड़ा इसका घर है शहर के दरम्यान एक उच्ची जाए टीला नुमा जवाना उस दे उत्ते इसका घर है, इबादत गुजार इतना क्या है कि इसने उत्थे एक वखरा कमरा बनाया इबादत वास्ते। या यादा दिन दोपहर तो डलिया शाम दे पासे दिन जल्दी नाल सफर पिया करेंदा, या मैं उस कमरे च आया अद मैं अपने नबी दी किताब खोलीए ते पढ़नी शुरू की थी, अदा चंद मिनट ही गुजरे या एक हवा दे झोंके ने जो कुछ पढ़ रहे हैं वो वर्का परत छोड़िया, वो जो पढ़ रहे हैं तले आ गया, अदा जेड़ा वर्का उत्ते आया उस ते मेरी निगाह पई, उस ते लिखे होया जेड़ा आखरी नबी उसी उस नबी दे बारह वसी उसे। मैं सारी गल ही खत्म कर दी थी हैं, फिर अगे लिखिया ओ नबी ते उन्दे बारह वसी, उन्हा खुदा इतनी ताकत दे सी उन्हांदा धाड़ जिथे भी होया परवाह नहीं, अगर उन्हांदा सार धाड़ दे बगैर कुरान पढ़ना चाहे कोई बड़ी बात नहीं, वह पढ़ सकते। वाह वाह जिस तरजाया की थी उसका अपना नसीब है, मैं तेरी सोच तो पहले छोड़न लगा। ये पढ़ के ना बाबा हमद शाह बादशाह जी मौला तुहाडा टुरा कबूल फरमाए अल्लाह अकबर, ए पढ़ के ते अपने आप नाल गल्लां करन लग पिया, आप ही बोलन लग पिया। ये किंज हो सकदा हुण कट्टे होए सर बोले नहीं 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 गलत है ये नहीं, फिर अपने आप नूं याद आ लांती पिया बनना, वेख तो सही किताब तो तेरे नबी दी है जिहदे विच जवानियां माणे पुत्रां दे शारोनी पुत्रां दे शारोनी। मैं बिस्मिल्लाह करा हलाया कर सादक इमाम फरमेंदे ने बंदा खुदा चुप न रह जाई किते साडा जिक्र होवे जुबान तू हला लई फिर तू चुप कर जाई तेरी कबर च असा आ पाण के बोल पोस हां इथे आया कर ते हलाया कर। हां जी एक गूंगियां दी सफे मातम नहीं तेरी जिंदगी होने पुत्रां दे शार होने, किताब ते तेरे नबी दी है। आदा मैं इो सोच सोच के पागलों में लग पिया, मन्ना दिल नहीं मनदा ना मन्ना लांती बनना कथा असा कुराने पाक नू ना मनिए लांती बन गए इवें उन्हां दा भी ईमान है किते वन्या। ये आदा मैं पागलों में दे करीब पहुंच गया, ज्यादा नहीं दो चार मिनटां दे बाद ये आदा यकीनन मैं पागल हो जाना हा या बाजार ढोल वजने शुरू हो। मैं बिस्मिल्लाह करा मैं बिस्मिल्लाह करा जितना पढ़ गया इहदे नालों थोड़ा हो ढोल वजन आदा मेरे दिल इस ख्याल आया कोई खुशी नहीं मोहल्ले च कोई शादी नहीं मोहल्ला अपने ये ढोल कैसे अदा ढोलां दे आवाज तेज हो गए जड़ा बंदा अजा ताई आए नहीं कर संगया अदा जड़े वेले ढेर आवाज तेज होए तो उस वेले मैं फैसला कीता किताब बंद कर किसे महफूज जाते रख इस गल ते पीछे आ गौर करे ना कट्टिया सर बोलेंदा या नहीं बोलेंदा ए पहले पता कर ये ढोल कहे किबला किताब बंद की थी है बाबा जी
महफूज जा ते अजा रखी नहीं। सैयद आदा रखदा पिया या कंत उच्चे आवाज च आवाज आया, बागी दियां भैणा आ गईया। बंदा बड़ा बहादुर है, जंदी हाय नहीं निकली। बंदा बड़ा बहादुर है, मैं बिस्मिल्लाह, बड़ा कोई नवाब बन के बंदा बैठा है, जंदी हाय अज तक नहीं निकली। मैं बिस्मिल्लाह जी बाबा, जी बाबा जवानी माने अदा जल्दी नाल किताब रखी, अदा दरवाजा खोलिया, अदा मकान उच्ची जाते आई। पहली निगाह मेरी बाजार च पई, जे सत्तर समझी हुई अगू पढ़न की लोड़ ही ना उसी। अदा पहली निगाह बाजार च, अदा या मर गया हुआ या अन्ना हुआ, अदा ना वेखा। अदा बाजार च निगाह की, मैं एक रस्सी च कई गल दिखे। जड़ा बंदा अजा ताई हाय नहीं कर सकिया, अदा तरतीब कोई इंज आई, जे एक झंडी आई ते उत्ते सारिया नू झंडना पौंदा। वाह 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 वाह, आओ आओ आओ, जिंदगी होवे मौला सजा तेरी सफे मातम विछाई कबूल फरमावे। पुत्रां दे शार होनी, बच्चियां दी जिंदगी होनी, बादशाह हुसैन ज्यादा इज्जत देवे। आओ बिस्मिल्लाह करा, धियां दे परदे अगे आ जाओ, बेशक बिस्मिल्लाह करा। तवज्जो है, खत्म साल दी मेहनत ते मेरे भरा दी इक वाइन दिल दे सजा के कीती जावा। अल्लाहु अकबर। अदा कुछ लोग ना परदेदारां दे सज्जे खब्बे में नचदे दिठे। वाह वाह, तेरी हाय तो सदके जा। मैं बिस्मिल्लाह करा, जी बाबा जी बाबा, जियो जवानियां माने, जियो पुत्रां दे शारानी, जियो जवानी माने, बच्चियां दी जिंदगी होनी। ओ मौला सजा तेरा सिर दा पुरसा कबूल फरमाए। अदा जी बादशाह जी, अल्लाह अकबर। यो बीबियां जिन्हां नूं टुरन दे वल ना आया, हाय हाय, खुदा जान दे इतना क मर आए अली दी धी नू मुसलमाना, के वतन आवन दे छे महीने बाद तक भी बीबी कंड दे भार मिट्टी ते ना छ। नवाब ना बन, फकीर बन, कुछ लवन आया तो फकीर बन, पता नहीं जिंदगी कितने मुक जानी है। फकीर बन, इतना कमार आया अली दी धी नू, वाह तेरी जिंदगी होवे। जी बाबा जी बाबा जी बाबा, बिस्मिल्लाह करा, खत्म ही कवैन करन लगा। अदा बाजार च लहे पिया, पुछण वास्ते ये कौन हैं, इन्हां दा वारिस कोई नहीं। किसे रेड़ी लावण आले दी धी होवे तो लोग इंज नहीं करेंदे। अदा अजा पुछण पुछण करेंदा, किस कोलों पुछा। अदा या मेरी सामने दीद पई, एक तो के दो गल है ना, वो बंदा आया ही नहीं जेदी आए ना निकल। आदा एक वड्डा कारीए एक छोटा कारीए, आदा प्यो ते पुत्रां दा प्यार मैं कोई वखरा जा डिठा है। आदा मेरियां अखां दे सामने किसे मजबूरी तू वड्डे कारी थोड़ी जी कमर सिद्धी कीती है। आदा प्यार इतना निका नाला आप उठदा ते आदा बाबा गर्दन झुकाओ, मेरियां तलियां जमीन तो पटी गईयां, ओ मेरा नवा आ बाबा, ओ मेरी गर्दन वधी गुटी। जी बाबा जी बाबा जी बाबा जी बाबा, सैयदा रंग लावी पुत्रां दे शारो नी, जी बच्चियां दी जिंदगी। जी बाबा जी, बिस्मिल्लाह करा, कबूल हो गई है। बिस्मिल्लाह करा, सत्तर ते जवानियां माणे मैं हुण आखण लगा।
ਧੀਆਂ ਦੇ ਪਰਦੇ ਉਹਨੇ ਅਦਾ ਗੱਲ ਕੀਤੀ ਏ ਤੇ ਵੱਡੇ ਕਾਰੀ ਕਮਰ ਝੁਕਾਉਣੀ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤੀ ਛਾਲਾ ਮੈਂ ਪੜਲਾ ਤੇ ਤੂੰ ਸੁਣ ਅਦਾ ਕੰਡ ਝੁਕ ਗਈ ਤੇ ਮੇਰੀ ਕਾਰੀ ਦੀ ਕੰਡ ਤੇ ਨਿਗਾਹ ਪੈ ਗਈ ਅਦਾ ਮੈਂ ਕਾਰੀ ਦੀ ਕੰਡ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਬੱਚੀ ਡਿੱਠੀ ਏ ਜਿਹਦੇ ਗਲ ਵਿੱਚ ਇਤਨੀ ਤੰਗ ਰੱਸੀ ਏ ਅੱਲਾ ਜਾਣਦਾ ਏ ਅਦਾ ਜਿਹੜੀ ਬੁਲੇਂਦੀ ਏ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਅਜਾ ਤਾਈਂ ਹੱਥ ਪਿਆਰਾ ਕੀਤੀ ਖਲੋਤੇ ਰੁੱਲ ਕੇ ਮਰਾਂ ਅਗਰ ਤੇਰੇ ਰਵਾਵਣ ਵਾਸਤੇ ਲੱਲਾ ਤਾਖਾਂ ਉਹ ਬਾਨੀਏ ਮਜਲਸ ਇੱਕ ਸਤਰ ਆਖਾਂ ਆਖਾਂ ਫਿਰ ਆਦਾ ਪਿਆਂ ਆਖਾਂ ਇਤਨੀ ਕੁ ਤੰਗ ਰੱਸੀ ਹੋ ਗਈ ਆਈ ਤੇਰੀ ਸੈਣ ਦੇ ਗਲ ਦੇ ਵਿੱਚ ਜੇ ਬੀਬੀ ਮੂੰਹ ਬੰਦ ਕਰ ਲੈਂਦੀ ਆਈ ਤੇ ਖੁੱਲਦਾ ਹੀ ਨਾ ਜੇ ਖੋਲ ਲੈਂਦੀ ਆਈ ਗਰੀਬ ਦੀ ਧੀ ਬੰਦ ਹੀ ਨਾ ਹੋਣਾ ਆਦਿ ਬਾਬਾ ਦੀਨ ਬਚ ਗਿਆ ਆਦਿ ਬਾਬਾ ਮਾ ਤੇਰੀ ਧੀਆ ਇਤਨੀ ਨੌਕਰੀ ਕਾਫੀ ਹੈ ਅਗਲੀਆਂ ਸਤਰਾਂ ਜਿਵੇਂ ਬੜੀਆਂ ਔਖੀਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਕੁਰਾਨ ਦਿੱਤੀਆਂ ਪਾਰਾਂ ਦੀ ਕਸਮ ਜੇ ਸੁਣ ਸੰਗਦਾ ਹੈ ਤੇ ਦੋ ਕੈਦੀ ਖੁਦਾ ਦੀ ਖੁਦਾਈ ਚ ਐਸੇ ਗੁਜ਼ਰੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਮਰਨ ਦੇ ਬਾਅਦ ਵੀ ਜ਼ੰਜੀਰ ਨਹੀਂ ਲਾਹਾ ਮੈਂ ਬਿਸਮਿਲਲਾ ਕਰਾਂ ਆਖਾਂ ਸੈਯਦਾਦਾ ਇੱਕ ਜੁਮਲਾ ਪਹਿਲਾ ਕੈਦੀ ਤੇਰਾ ਇਮਾਮ ਮੁਰਸਾ ਕਾਜ਼ਮੇ ਸਿਰ ਚੁਕਾ ਲੈ ਜੇ ਤੇਰੀ ਹਾਇ ਨਹੀਂ ਪੈ ਨਿਕਲਦੀ ਇਸ ਇਮਾਮ ਦੇ ਜ਼ੰਜੀਰ ਲਹਾਵਣ ਵਾਸਤੇ ਲੁਹਾਰ ਆਇਆ ਅੱਲਾ ਜਾਣਦਾ ਹੈ ਪਿੱਛੇ ਹਟਿਆ ਤਵਾਦੀ ਤੇਰਾ ਕੰਮ ਏ ਜ਼ੰਜੀਰ ਲਹਾ ਅਦਾ ਕਿਵੇਂ ਲਹਾਵਾਂ ਮੈਂ ਸੱਟ ਲੈਣਾ ਜ਼ੰਜੀਰ ਨਹੀਂ ਗਰੀਬ ਦੀਆਂ ਹੱਡੀਆਂ ਟੁੱਟਦੀਆਂ ਪਈਆਂ ਅਦਾ ਜੱਡਾ ਸੱਟ ਮਰੇ ਨਾ ਗਰੀਬ ਦੀਆਂ ਜੀ ਬਾਬਾ ਸਯਦਾ ਤੇਰੀ ਮਕਾਨ ਕਬੂਲ ਕਰੇ ਸਯਦਾ ਤੇਰੇ ਵਰਣ ਕਬੂਲ ਕਰੇ ਜੀ ਬਾਬਾ ਜੀ ਸੈਯਦਾ ਦਾ ਦੂਸਰੀ ਹੁਸੈਨ ਦੀ ਧੀ ਆਈ ਮੈਂ ਇੰਜ ਪੜਿਆ ਰੁੱਲ ਕੇ ਮਰਾਂ ਤੇਰੀ ਜੱਦ ਦੀ ਕਸਮ ਇੰਜ ਪੜਿਆ ਏ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਆਖਰੀ ਵੇਲੇ ਸਜਾਦ ਭੈਣ ਨੂੰ ਕਬਰ ਚ ਲਹਾਇਆ ਅੱਜ ਤੇਰੀ ਵੀ ਕਿਸਮਤ ਮੇਰੀ ਵੀ ਕਿਸਮਤ ਅੱਲਾ ਜਾਣਦਾ ਇਮਾਮ ਆਦਿਨ ਮੈਂ ਕੱਪੜਾ ਹਟਾਇਆ ਏ ਪਿਸ਼ਾਨੀ ਚੁੰਮਣ ਲੱਗਾ ਇਮਾਮ ਆਦਿਨ ਮੇਰੀ ਜੀਦ ਪਈ ਆਈ ਗੱਲੇ ਦੀ ਰੱਸੀ ਅੰਦਰ ਆਈ ਉੱਥੇ ਮਾਸ ਚੜਿਆ ਹੋਇਆ ਸਜਾਦਾ ਕਿਤੇ ਵਤਨ ਤੇ ਮਰਿਆ ਸਯਦਾਦਾ ਮੈਂ ਸੋਹਣੀ ਕਬਰ ਬਣਾਵਾਂ ਉਹ ਗਰੀਬਾ ਦਾ ਨਾਰਾਜ਼ ਨਾ ਹੋਵੇ ਉਹ ਮੈਂ ਡਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਗਿਆ ਸੁਲਤਾਨੋ ਸ਼ੋਰਾ ਸ਼ਹਿਰਿਆ ਇਮਰਾਨ ਚੰਦ ਸ਼ੌਕਤ ਅਬਦ ਜਨਾਬ ਕਿਬਲਾ ਸ਼ੌਕਤ ਰਜ਼ਾ ਸ਼ੌਕਤ ਸਾਹਿਬ ਜ਼ਿਕਰ ਮੁਹੰਮਦ ਔਰ ਆਲੇ ਮੁਹੰਮਦ ਬਿਆਨ ਫਰਮਾਏਂਗੇ ਔਰ ਉਨਕੇ ਬਾਅਦ ਮੁਸਾਹਿਬ ਕੇ ਹਵਾਲੇ ਸੇ ਬਹੁਤ ਹੀ ਪਿਆਰਾ ਨਾਮ ਸ਼ਹਿਨਸ਼ਾਹ ਮੁਸਾਹਿਬ ਮੁਰੱਕਾ ਦਰਦ ਬਹਿਰੁਲ ਮੁਸਾਹਿਬ ਜਨਾਬ ਗੁਲਾਮ ਅਬਾਸ ਬਲੋਚ ਆ ਬੱਖਰ ਔਰ ਉਨਕੇ ਬਾਅਦ ਸੈਯਦੁਲ